कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज सोमवारी 22 जून सकाळपासूनच सर्वच तालुक्यांमध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली. दापोली, मंडणगड, खेड, चिपळूण, गुहागर, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा आणि राजापूर या सर्वच भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडल्यानं संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण निर्माण झालं. हवामान विभागाने दिलेला येलो अलर्ट खरा ठरत असून पुढील 26 जूनपर्यंत पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. सकाळपासूनच जिल्ह्यात ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. दुपारी सुमारे 3 वाजण्याच्या सुमारास रत्नागिरी शहरामध्ये पावसाचा जोर अचानक वाढला. काही वेळातच शहरातील प्रमुख रस्त्यांवर पाणी साचण्यास सुरुवात झाली. त्यामुळे वाहतुकीचा वेग मंदावलेला असून नागरिकांची मोठ्या प्रमाणात तारंबळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. मात्र गेल्या काही दिवसांपासून असलेल्या उकाड्यामुळे नागरिकांना या पावसानं मोठा दिलासा दिला. खेड तालुक्यात मुसळधार पावसानं जोरदार हजेरी लावली. पहिल्या जोरदार पावसात खेड शहरातील काही भागांमध्ये गटारं तुंबल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे पावसाचं पाणी रस्त्यावर आलं. विशेषतः खेड एसटी स्थानक परिसरात सांडपाणी आणि कचरा रस्त्यावर पसरल्यानं परिसरातील स्वच्छतेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. स्थानिक नागरिकांनी याबाबत नाराजी व्यक्त करत तातडीनं स्वच्छता आणि निचऱ्याची व्यवस्था करण्याची मागणी केली आहे. तर दुसरीकडे दापोली तालुक्यात देखील मुसळधार पावसानं दमदार हजेरी लावत नागरिकांना मोठा दिलासा दिला. गेल्या अनेक दिवसांपासून पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या दापोलीकरांना अखेर समाधानकारक पावसाचा अनुभव आला. चिपळूण शहरासह सावर्डे परिसरात देखील जोरदार सरी कोसळल्या. काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडल्यानं वातावरणामध्ये गारवा निर्माण झाला. लांजा, राजापूर, संगमेश्वर आणि गुहागर तालुक्यांमध्ये देखील पावसानं दमदार उपस्थिती लावली. अनेक भागात मुसळधार सरी कोसळल्यानं रस्त्यावर पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळालं. ग्रामीण भागात पावसामुळे जमिनीत आवश्यक ओलावा निर्माण झालेला असून खरीप हंगामासाठी हे वातावरण आता अनुकूल ठरलंय. दरम्यान पावसाच्या ह्या पुनरागमनामुळे जिल्ह्यातील शेतकरी वर्गामध्ये समाधानाचं वातावरण पाहायला मिळतंय. भात शेतीसह इतर खरीप पिकांसाठी हा पाऊस अत्यंत लाभदायक ठरणार आहे. पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना या पावसामुळे मोठा दिलासा मिळालेला असून आता शेतीच्या पुढील कामाला वेग येणार आहे. हवामान विभागानं रत्नागिरी जिल्ह्यासाठी 26 जूनपर्यंत येलो अलर्ट जारी केलेला असून नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. नदीकाठच्या भागातील नागरिकांनी आणि सोबतच दरडप्रवण आणि सखल भागातील लोकांनी विशेष खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनानं केलं. पुढील काही दिवसात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता असल्यानं प्रशासनानं आवश्यक तयारी ठेवण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. कोकण कट्टा न्यूज, रत्नागिरी.